नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गुगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. पत्रकार शशिकांत वारिशे खून प्रकरणातील संशयित पंढरीनाथ आंबेडकर याचा जामीन अर्ज बुधवारी न्यायालयानं नाकारलाय. सोमवारी आणि मंगळवारी दोन्ही पक्षांतर्फे न्यायालयासमोर युक्तिवाद करण्यात आला होता. खारेपाटण येथील नितीन चव्हाण या तरुणाचा छातीत गोळी लागून मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी रात्री घडली. मोटारसायकलवरून शिकारीसाठी गेलेल्या नितीन यांनी आपली बंदूक गळ्यात अडकवली होती. अचानक बंदुकीचा चाप ओढला गेला आणि ही दुर्घटना घडली. समुद्रातील मासेमारी बंद असल्यानं सध्या खाडीतील माशांची मागणी वाढू लागली आहे, परंतु अपेक्षित मासे नसल्यानं दर वधारल्यात. त्यामुळे मासे खवयांची पंचायत झाली असून अनेक जण आता चिकनकडे वळू लागल्यात. चालू फॅन अंगावर पडून बरगड्या तुटल्यानं देवगड पवनचक्की येथील महिला बूथ अध्यक्षांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. ही घटना बुधवारी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडली. अंजली अशोक चिंदरकर असं त्यांचं नाव आहे. खासगी आराम बसनं प्रवास करणाऱ्या तरुणीचा चालत्या बसमध्ये विनयभंग केल्याप्रकरणी आरोपी संदेश पवार याच्यावर गगनबावडा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. हा प्रकार 19 जून 2023 रोजी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास घडलाय. तरंदळे येथील भिकाजी अनंत सावंत याचा अतिमद्य सेवनामुळे मृत्यू झालाय. कणकवली येथील हॉटेल कालवण समोर तो बेशुद्ध अवस्थेत आढळून आला होता. उपचारासाठी त्याला उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलंय. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभरातील अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आताच सबस्क्राईब करा. फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.